परवा एक विशेष असा संपूर्ण जिल्ह्याच्या दृष्टीनेच नव्हे तर कोकण आहे, आजूबाजूचा परिसर आहे, या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा एक प्रकल्प सुरू करायला आपण जातोय. सन्माननीय नारायणराव राणे साहेबांनी पूर्ण जिल्ह्याचं कोकणचं विजन आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि या पासून जे मंत्रालय आहे MSME, त्या MSME मंत्रालयाच्या माध्यमातून एक सेंटर त्या ठिकाणी साकारत आहेत या आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि त्याचं भूमिपूजन समारंभ परवा संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने अनेक कार्यक्रम आहेत. आज माझ्यासोबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी साहेब आहेत आणि श्री पार्लेवार साहेब एक आज दिल्लीवरून आलेले आहेत, जे MSME मंत्रालयाचे डायरेक्टर आहेत. त्याचप्रमाणे मिश्राजी आहेत MSME खात्याचे अधिकारी. विचार मंडळी आहेत, आमचे सुप्रियाताई वालावलकर आहेत. तर या सगळ्या प्रेसला संबोधित करण्याची विनंती मी पार्लेवार साहेबांना करतो. सर्व आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की दिनांक 11 व 12 तारखेला एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा आहे की माननीय नारायण राणे साहेब जे केंद्रीय मंत्री MSMEचे आहेत, यांच्या पुढाकाराने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक MSMEचं प्रौद्योगिकी केंद्र स्थापन करण्याचं आपल्याला सँक्शन मिळालेलं आहे आणि या प्रौद्योगिकी केंद्राकरता स्टेट गव्हर्नमेंटनी आपल्याला 20 एकर जागा दिलेली आहे निःशुल्क. या 20 एकर जागेवरती 168 कोटी अंदाजित 168 कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट MSME मंत्रालय करून एक स्टेट ऑफ आर्ट प्रौद्योगिकी MSME प्रौद्योगिकी केंद्र इथे स्थापित करण्यात येणार आहे. या केंद्रामध्ये अनेक प्रकारच्या सुविधा असतील. इथले जे उद्योग आहेत त्यांना बळकट करण्याकरता जसे फूड प्रोसेसिंगचे उद्योग आहेत, इंजिनिअरिंगचे उद्योग आहेत. सिंधुदुर्गाच्या आसपासला जो एरिया आहे, रायगड आहे, इकडे रत्नागिरी आहे, गोवा आहे, कोल्हापूर आहे, इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती इंजिनिअरिंग इंडस्ट्रीज आहेत, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज आहेत. या उद्योजकांना बळकट करण्याकरता हे प्रशिक्षण केंद्र फार मोलाचं ठरणार आहे. तर प्रोडक्शनसुद्धा होईल याच्यात, त्याचं तंत्रज्ञानसुद्धा देतील, ते रिसर्च डेव्हलपमेंट होईल, टेस्टिंग होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्किल्ड मॅनपॉवर तिथे डेव्हलप करण्यात येईल. म्हणजे वर्षाकाठी अंदाजित 10,000 पेक्षा जास्त युवक युवतींना तिथे प्रशिक्षण देण्यात येईल. म्हणजे 12वी पासून तर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांना ऑन जॉब प्रशिक्षण देण्यात येणार आहे. म्हणजे ते रेडी टू यूज म्हणतात ना इंडस्ट्रीमध्ये. आपण काय होतं, इंडस्ट्रीमध्ये एखादा नव्या व्यक्तीला त्याला प्रशिक्षण द्यावं लागतं, पण तिथे प्रशिक्षण द्यायची गरज नाही. त्यांना कंप्लीट इथे रेडी टू यूज मॅनपॉवर आपण तयार करणार आहोत आणि उद्योजकांना असा स्किल्ड मॅनपॉवर मिळेल. आणि त्याच्यामुळं काय होईल की हे जे इथे युवक युवती आहेत, सुशिक्षण बेरोजगार जे काही असतील, त्यांना मोठ्या प्रमाणावर इथे रोजगार उपलब्ध होणार आहे. म्हणजे हे एक स्टेट ऑफ आर्ट सेंटर असं राहील की ज्याच्यामुळं कोकणामध्ये, म्हणजे आपण हे म्हणायला हरकत नाही की कोकणाच्या म्हणजे याच्यामध्ये तुरा म्हणा, मानाचा तुरा म्हणतो ना आपण, तशा प्रकारचं एक राहील हे सेंटर. आणि हे माननीय राणे साहेबांच्या नावाने ओळखलं जाईल, कारण की त्यांच्यामुळंच आलेलं आहे. फक्त राणे साहेबच आहेत ज्यांच्यामुळं हे सेंटर इथे आलेलं आहे. आणि या सेंटरमुळं इथे उद्योगाचा विकास होईल, सूक्ष्म लघु मध्यम उद्योगाचा विकास होईल. इथल्या सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना मोठ्या प्रमाणावरती रोजगार मिळेल. इथे स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. इथे रिसर्च डेव्हलपमेंटच्या संधी उपलब्ध होतील मोठ्या प्रमाणावरती. स्टार्टअप तयार होतील नवे, स्किल डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणावर होईल आणि इवन टेस्टिंग वगैरेची सुविधासुद्धा तिथे राहील. तर अशा प्रकारे हा एक मोठा उपक्रम इथे राबविण्यात येत आहे आणि हा लवकरच याचं फाउंडेशन स्टोन लेईंग सेरेमनी म्हणजे भूमिपूजन हे 11 तारखेला माननीय राणेसाहेबांच्या हाताने होणार आहे. त्याचप्रकारे PM विश्वकर्मा योजना, माननीय प्रधानमंत्र्यांची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे PM विश्वकर्मा योजना. आपल्या सर्वांना माहीत आहे, हे विश्वकर्मा म्हणजे कोण? सुतार, कुंभार, लोहार, परत हे कोळी जाळं विणणारे, आपले याचे माशांचे जाळं विणणारे, असे 18 ट्रेड याच्यामध्ये आयडेंटिफाय झालेले आहे. आणि या 18 विश्वकर्मा ट्रेडच्या विश्वकर्मात लाखो विश्वकर्मा आहे आपल्या देशात या 18 ट्रेडमध्ये. तर
या विश्वकर्मांना बळकट करण्याकरता, यांचं कॅपॅसिटी बिल्डिंग करण्याकरता, यांना वरती आणण्याकरता म्हणून PM विश्वकर्मा योजना आणण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये यांना टूल किट देण्यात येणार आहे, यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे, यांना बँकेचं कमी दरामध्ये, कमी व्याजामध्ये लोन मिळवून देण्यात आहे, यांना मार्केटिंगचा सपोर्टसुद्धा देण्यात येणार आहे. तर या योजनेमध्ये या विश्वकर्मांचं रजिस्ट्रेशन करणं अति आवश्यक आहे. तर आपल्याला या 2 दिवसाच्या दरम्यान या लोकांचं, विश्वकर्मांचं रजिस्ट्रेशनसुद्धा आपण तिथे करून घेणार आहोत, जेणेकरून त्यांना ह्या सगळ्या सुविधा मिळतील. तर अशा प्रकारे 2 दिवस हा कार्यक्रम चालेल. त्याच्यामध्ये आम्ही एक्झिबिशनसुद्धा ठेवलेलं आहे. काही उद्योजक जे आहे इथले लोकल सिंधुदुर्गचे किंवा आसपासचे, ते आपले उत्पाद जे आहे तिथे प्रदर्शित करतील आणि जे येणारे लोक आहे, आम्ही अंदाज लावला आहे की 1000पेक्षा जास्ती लोक तिथे उपस्थित राहतील. या कार्यक्रमाला मोठा आम्ही हँगर लावलेला आहे, ज्याच्यामध्ये नियर अबाउट 1200 लोकांची व्यवस्था केलेली आहे. 50 स्टॉल लावत आहोत आम्ही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं काय होईल की एक मोठा असा लोकांना मॅसेज जाईल, चांगला मॅसेज जाईल की इथे काहीतरी नवी वास्तू येत आहे, जी एक मानाचा तुरा म्हणून कोकणामध्ये उभा राहील. ठीक आहे, चल धन्यवाद. तुम्हाला काय सांगायचं? जिल्ह्यातल्या सगळ्याच नवउद्योजकांना प्रशिक्षण देण्याकरिता म्हणून MSME मंत्रालयाच्या माध्यमातून 11 तारीखला भूमिपूजन होणाऱ्या या प्रशिक्षण केंद्रासाठी आज या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय डायरेक्टर पार्लेकर साहेब, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, सन्माननीय मिश्राजी, पालावलकर मॅडम, खरं म्हणजे या जिल्ह्याच्या दृष्टीने एक खूप महत्त्वाचं पाऊल या प्रशिक्षण केंद्राच्या निमित्ताने उचललं जात आहे. राणेसाहेब केंद्रात MSME मिनिस्टर झाल्यामुळेच ही गोष्ट आज खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्यासाठी मिळू शकली आणि याबद्दल मी मनापासून राणेसाहेबांना धन्यवाद देतो. कारण की 10वी पासून ते उच्च शिक्षित व्यक्तीपर्यंत कोणालाही त्या प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी आवश्यक ते प्रशिक्षण या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यातला पुढची पिढी किंवा नवीन उद्योजक आपल्याच जिल्ह्यामध्ये व्यवसाय करून आपल्या जिल्ह्यातनं जे परजिल्ह्यामध्ये रोजगार शोधण्यासाठी जाण्याचं जे प्रमाण होतं ते यापुढच्या काळामध्ये कमी होईल आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यातल्या नवीन उद्योजकांना, तरुणांना खूप मोठ्या संधी या निमित्ताने प्राप्त होतील. आणि म्हणून या उद्घाटनाच्या, भूमिपूजनाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्याच उद्योजकांना या ठिकाणी विश्वकर्मा योजनेअंतर्गत नोंदणीसाठी सुद्धा आम्ही या निमित्ताने आवाहन करतो की तुम्ही या कार्यक्रमाला येत असताना त्या ठिकाणी 10पेक्षा अधिक स्टॉल्स या नोंदणीकरिता तयार करण्यात आलेले आहेत, तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्या. जास्तीत जास्त नोंदणी या निमित्ताने जर झाली तर त्या सगळ्या नवउद्योजकांना प्रशिक्षण देणं अधिक सोयीस्कर ठरेल. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये ही जी संधी उपलब्ध झाली आहे त्या संधीचा उपयोग सगळ्यांनी घेतला पाहिजे. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला ते व्यवसाय उभं करण्यासाठी आवश्यक तो पतपुरवठा करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँक निश्चितपणे या सगळ्या उद्योजकांच्या पाठीशी उभी राहील एवढं या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना या निमित्ताने धन्यवाद देतो की देशातल्या फक्त 20 केंद्रांपैकी आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं एक सेंटर या ठिकाणी मिळू शकलं आणि यासाठी राणेसाहेबांनी खास प्रयत्न केले आणि म्हणून आपल्याला ही संधी प्राप्त झाली. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सकाळी 11 वाजता. आणि कव्हरेज करता तुम्हा सर्वांना तिथे आमंत्रण आहे.
तुम्ही सर्वांनी तिथे उपस्थित राहावं. सगळ्या उद्योजक नवउद्योजकांना पण आवाहन केला तुमच्या मार्फत की सगळ्यांनी उपस्थित राहावं, हे प्रदर्शन बघावं. कारण 20 एकर क्षेत्रामध्ये हे सेंटर उभं राहते आणि एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचं उभं होत आहे. नाही, हे स्टेट ऑफ आर्ट सेंटर राहणार आहे हा, आणि अशा प्रकारचं सेंटर बहुतेक या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा नाही, कोकणामध्येच नाहीच आहे. संपूर्ण तर हा एक कोकणामध्ये म्हणजे असा प्रकल्प राहील की ज्याच्यामुळे नारायण राणे साहेबांची म्हणजे त्याला नारायण राणे माननीय राणे साहेबांच्या नावाने ओळखलं जाईल नक्की. असा हा प्रकल्प राहील. ते प्रदर्शन असणार आहे ना, औद्योगिक प्रदर्शन. हो, कसं त्याबाबत अजून काही डिटेल्स सांगू शकता? औद्योगिक म्हणजे नेमकं ते कसं असणार? औद्योगिक प्रदर्शनामध्ये इथल्या जिल्ह्यात सिंधुदुर्गचे आणि सिंधुदुर्गच्या आजूबाजूचे जे उत्पादक आहेत ते आपले उत्पाद तिथे प्रदर्शित करतील आणि त्याच्यामुळं काय होईल की त्यांना एक थोडं मार्केटिंग सपोर्ट सारखा मिळेल. कारण की येणारे लोक ते प्रदर्शन बघतील, तिथनं काही खरेदी करतील, जुळतील त्यांच्यासोबत आणि नंतरही त्यांच्याकडनं काही खरेदी करण्याकरता त्यांना संपर्क साधतील. ते एक प्रकारचा मार्केटिंग सपोर्ट देण्याचा आमचा प्रयत्न आहे या इथल्या उद्योजकांना त्या प्रदर्शनाच्या मार्फत. त्यामध्ये इंजिनिअरिंग, कॉयर बोर्ड, खादी ग्रामोद्योग, महिला बचत गटांचे विषय, स्टॉल्स असतील. काही विशेष प्रयत्न आपल्या जिल्ह्यामध्ये नवउद्योजक करतायत. वेगळी उत्पादनं जी पर्यटनाच्या अनुषंगाने महत्त्वाची आहेत, तर त्यांनाही इथे संधी आहे की त्यांनी ते ठेवावं आणि त्याची एक दखल राज्य पातळीवर, देश पातळीवर सुद्धा या सगळ्या विषयातनं जाईल. म्हणजे केवळ तिथली विक्री हा विषय नाही, तर इथे एक असा एक वेगळा प्रकार चालू आहे किंवा एक वेगळं इनोव्हेटिव्ह काहीतरी सुरू आहे, हे त्याचं कव्हरेज मोठं असणार आहे ना, त्यामुळे तिथपर्यंत पोहोचता येईल. हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं आयोजन 11 आणि 12 तारखेला करण्यात आलेलं आहे. 11 तारखेला भूमिपूजन राहील प्रशिक्षण केंद्राचं, जे MSME प्रशिक्षण केंद्र जे आणि टेक्नॉलॉजी सेंटर जे स्थापित करीत आहोत त्याचं माननीय श्री नारायण राणे साहेब ज्यांच्या पुढाकाराने हे करण्यात आलेलं आहे त्यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होईल. आणि 11 आणि 12 तारखेला दोन्ही दिवस PM विश्वकर्मांचं जे आहे ते रजिस्ट्रेशन करण्यात येणार. PM विश्वकर्मांच्या अंतर्गत विश्वकर्मांचं रजिस्ट्रेशन सुरू करण्यात येणार आहे. कुठे आहे आणि किती ते किती वाजता? हे सकाळी 11 वाजता आम्ही भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो चालल लंचपर्यंत. त्याच्यानंतर मग ओरस येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मागे मागे सेंटरचा बाजूला प्लॉट आहे, क्रीडा संकुलच्या त्या दरम्यान आहे. भाऊजी काय आणि कोणाचा काही विचारायचं असेल तर विचारू शकतो. म्हणजे 500